गुड इव्हनिंग गाईज, वेलकम टू PC ब्लॉग्स. कसे आहात सगळे? आय होप तुम्हाला सगळं आवडतंय. सो फायनली आज गुड इव्हनिंग का तर 3 तारीख आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की 3 तारखेला आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये खूप मोठं फंक्शन आहे. त्याची तयारी सकाळपासून चाललेली होती. सो फॉर दॅट रिझन मी व्लॉगिंग नाही केलं. आत्ता थोडासा वेळ मिळालेला आहे. सगळेजण तयार व्हायला गेलेले आहेत. मी तयार होऊन आलेलो आहे आणि बाकीचे अरेंजमेंट झालेले आहेत. तर ते तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी मी तुम्हाला आधी काय काय आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये आज होणार आहे, कसला कार्यक्रम आहे ते सांगतो. तर कार्यक्रम असा आहे, रोहन सरांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. ह्याच्यात संगीत मैफिल म्हणजेच दिवाळी संध्या रेग्युलरली ही दरवर्षी होत आलेली आहे रोहन सरांच्या इन्स्टिट्यूटमध्ये. पण हे दिवाळी सकाळ म्हणजे दिवाळी पहाट ह्या नावाने कार्यक्रम होत असतो. नेहमीच सदैव दरवर्षी अखंडित चालू आहे. मागच्या वर्षी लॉकडाऊन होता तर घरगुती कार्यक्रम केलेला, बट कार्यक्रम केलेला. सो फॉर दॅट रिझन ह्या वर्षी लॉकडाऊनचे बरेचसे नियम कमी झालेले आहेत आणि आपल्याला हा हॉल हे इन्स्टिट्यूट लाभलेला आहे जिथं आपण शिफ्ट झालो आहे. ह्या वर्षी मागच्या वर्षी इथं शिफ्ट झालो आणि ह्या वर्षी आपण दिवाळी पहाट इथं करतोय. फॉर दॅट पर्पज फक्त दिवाळी पहाटच्या ऐवजी दिवाळी संध्या राहील. आज 3 तारीख कार्यक्रम 6:30 वाजता स्टार्ट होणार आहे आणि आत्ता घड्याळात वाजलेले आहेत 4:45 आणि मी व्लॉगिंग स्टार्ट केलेलं आहे. सो तुम्हाला एकदा मी इथली तयारी दाखवतो. सगळेजण येणार आहेत, मग बाकीचं फायनल टचअप होईल. पण इथं आयोजित काय काय आहे हे तुम्हाला एकदा दाखवतो, बघून घ्या. सो अशा प्रकारे इथं तयारी केलेली आहे. स्पीकर, माईक सर्व काही उपलब्ध आहे. आपला डान्स हॉल अशा टाईपमध्ये आत्ता सध्या उपस्थित आहे. इथं आपल्याकडं अवेलेबल अशा पद्धतीत आहे. ह्याला अजून सतरंजी बैठक वगैरे आल्यानंतर वेगळ्या टाईपमध्ये दिसेल तुम्हाला. आता मी तुम्हाला एंट्रन्सपासनं सगळं व्हिडिओ दाखवतो. सकाळपासनं विशाखा मॅम, स्निग्धा आणि गौरी या सर्वांनी कशा टाईपमध्ये तयारी केली ते एकदा बघून घ्या. कार्यक्रमाची तयारी चालू झालेली आहे. तुम्ही बघताय मित्रांनो, सगळे कलाकार उपस्थित आहेत इथं. अशा टाईपमध्ये आज आपला डान्स हॉल सजलेला आहे. तयारी झालेली आहे. एक 5 ते 10 मिनिटात कार्यक्रम स्टार्ट होईल. त्याच्या आधी तुम्हाला हे डेकोरेशन दाखवतो. ज्या पद्धतीत सजावट झालेली आहे, इट इज अमेझिंग. अफलातून इट्स ट्रीट फॉर आवर आईज. सो लेट्स सी दॅट. हिचा छोटासा वाटा आहे त्याच्या. ही इज मुकुल. गौरी फोनवर बोलती. तिने रांगोळीला हेल्प केली. हाय गौरी. विशाखा मॅमनी काढलेली आहे कन्सेप्ट आणि मदतीला ॲज युजल स्निग्धा. सो दिस इज हाऊ इट इज लुकिंग. शरीराने नुसते न राहता मनाने पण इथेच राहा आणि तुमचा मोबाईल सायलेंट मोडवर टाका. कारण एकाचा मोबाईल जरी वाजला तरी कार्यक्रमाचा आणि प्रेक्षकांचा रसभंग होतो. जर फोन आला महत्वाचा तर बाहेर जाऊन घ्या, हरकत नाही. पण इथे फक्त प्लीज सायलेंटवर टाका. आणि आपला कार्यक्रम छोटाच आहे आणि उत्तरोत्तर रंगत जाणार आहे. तर शरीरासोबत मनाने पण इथेच राहा. जर एखादी जागा आवडली, वादनातली असेल, निवेदनातली, भावनांची बंद मोठी, आधारवड मात्र तू कुटुंबासाठी. तू गृहलक्ष्मी, तू सौख्यलक्ष्मी आणि आजची तू तर धनलक्ष्मी. अशा या लक्ष्मीला आपण आता वंदन करूया आणि देवीचं स्मरण करून, तिला वंदन करून, तिची आळवणी करून
आणि आपण आशीर्वाद घेऊया आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया. कारण सर्व रसामध्ये भक्तिरस हा नेहमीच श्रेष्ठ मानला जातो. परमेश्वराच्या चरणी लीन होऊन नामस्मरण केल्यासच आत्मा आणि परमात्मा या दोन्हीचं मिलन होतं. मोक्ष प्राप्तीकडे वाटचाल होते. त्यासाठी भाषेचा आडसर कधीही आपल्याला जाणवत नाही आणि परमेश्वराला तर नाहीच नाही, त्याला फक्त भाव महत्वाचा असतो. What we do here is go back. रजिस्ट्रेशन ओपन होतील आता आजपासून. जसं तुम्ही ब्लॉग बघताय, म्हणजे हा ब्लॉग तुम्ही 4 तारखेला बघताय, 3 तारखेचा ब्लॉग आहे, पण 4 तारखेपासूनच दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तापासूनच आपण ह्याचा रजिस्ट्रेशन स्टार्ट करतोय. सो फॉर रजिस्ट्रेशन प्लीज message me on 7028191008 या नंबरवर मेसेज करा. आय एम इंटरेस्टेड फॉर द सिरियल. देन तुम्हाला फर्दर मेसेज मिळून जाईल पुढची माहिती. जस्ट रजिस्ट्रेशनचा मेसेज करायचा आहे. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करून घ्या. आपण ही लवकर प्रोसेस एंड करणार आहे आणि सिरियलच्या शूटला जाणार आहोत. सो फॉर दॅट पर्पज ऑल द बेस्ट टू एव्हरीवन. आणि सगळ्यात महत्त्वाचं पीसी ब्लॉग्सच्या फॅमिलीतर्फे आणि पीसी ब्लॉग्सच्या फॅमिलीला माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, शुभकामनाएं. दिवाळी की ढेर सारी शुभकामनाएं. लक्ष्मी पूजनच्या हार्दिक शुभेच्छा तुमच्यासाठी. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करा. आय होप तुम्हाला कालचा ब्लॉग आवडला असेल. बऱ्यापैकी मी मेहनत केलेली. कालचा ब्लॉग वेगळा एडिट केलाय जरा, तर
तुम्ही बघितलंच असेल. सो गाईज, इफ यू आर लाइकिंग माय एडिटिंग स्किल्स, माझे एडिटिंग स्किल्स आवडत असतील, माझं ब्लॉगिंग आवडत असेल, माझ्याकडे काही नवीन कंटेंट असेल जे तुम्हाला आवडत असेल, सो हात जोडून रिक्वेस्ट आहे आपल्या ह्या ब्लॉगिंग चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, तुम्हाला जे वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला काय वाटतं आणि कशा टाईपमध्ये अजून मी इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे. सो फॉर दॅट रिझन एव्हरीवन हॅव टू सबस्क्राईब आवर चॅनल, लाईक आवर चॅनल, शेअर दिस व्हिडिओज, so you will get the more information and details about new projects. So guys, see you on next vlog. Till then, be happy, stay safe, keep smiling, and always keep loving with watching PC vlogs. Bye bye.